नमस्ते. मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते आहे. हे शेवग्याचे शेंगा आहेत, हे बघा. हे असे कापून सोलून घेतले आहेत. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते. हे कापले ना, मी असे तुम्हाला दाखवण्यासाठी असे ठेवले आहेत. हे असे साली निघतात त्याचे. हे आता पावसामध्ये आहेत ना, ते म्हणून ते जास्त साली अशी निघत नाही, तर पुरे साली निघतात. याची पूर्ण साल अशी काढून टाकायची दुसरीकडनं. असे सोलायचे. ते तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. म्हणजे टाईम लागतो ना सोलायला, म्हणून मी ते पहिले थोडे कापूनच घेतले आणि म्हटलं सोलूनच ठेवते. कारण आमचे मोबाईलने व्हिडिओ करते ना, मग कधी कधी चार्जिंग पण संपते मोबाईलची, मग वांदे होतात. हे शेवग्याची शेंगा आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे त्याची स्पेशल भाजी बनवते मी. हा कांदा आहे, म्हणजे याचा आता मसाला बनवायचा आहे भाजून. हा कांदा आहे, 2 कांदे घेतले आहे. त्याच्यासाठी म्हणजे अर्धा कांदा आहे ना, हा थोडा फोडणीसाठी ठेवला आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे ओलं खोबरं आहे, मीठ आहे आणि मिरची मसाला आहे, म्हणजे माझा घरचा बनवलेला कोकणी मसाला. आणि हे कसं म्हणजे एकदमच अशी शेंगा नको म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे तुम्ही शेंगदाणे हे शेंगामध्ये आहे ना काहीसुद्धा कडधान्य टाकू शकता. तसं मी आता अचानक करते म्हणून मी हे एक बटाटा टाकलं आहे, ते मी त्याच्यामधून टाकणार आहे. म्हणजे झाली शेवग्याच्या शेंगाचीच भाजी आहे. पण आता मी पहिलं हे साहित्य भाजून घेते. गॅस पेटवला आहे आणि कढई पण ठेवली. आता थोडंसं तेल टाकते, म्हणजे कांदा भाजायला. हे कांदा भाजायला ठेवला आहे. हा कांदा चांगला भाजून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आहे ना खोबरं, म्हणजे हे अर्धा कांदा भाजला ना, मग खोबरं टाकायचं. म्हणजे कसं ते किसलेलं खोबरं आहे ना, ओलं. आणि तुकडे असतील ना खोबऱ्याचे, तर ते कांद्याबरोबर टाकायचे. तर गॅस फास्ट करते, म्हणजे कांदा कसा लवकर भाजेल. कांदा भाजला आहे. आता मी त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं आहे ना, हे टाकते. थोडा गॅस फास्ट करते. आता याच्यामध्ये लसूण आणि हे नाही घेतलं आहे, कारण अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, म्हणून लसूण वगैरे भाजायला नाही घेतले आहे. आता पेस्ट नसली ना, तर अद्रक आणि लसूण आहे ना ह्याच्यामध्ये भाजायला घ्यायची. हे चांगला मसाला भाजला ना, मग भाजी चांगली होते. कोणतीच भाजी. हा मसाला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा खोबरा वास किती छान येतोय बघा. आता कांदा खोबरा भाजलेला आहे. आम्ही आता थोडं पंख्याखाली थंड करायला ठेवते प्लेटमध्ये घेऊन. यात मसाला आहे ना भाजलेला, थोडा पंख्याखाली थंड व्हायला ठेवते. पण तोपर्यंत आहे ना, तुम्हाला दाखवते थंड होईपर्यंत मी शेवग्याच्या शेंगाची आहे ना कांदा टाकून फोडणी देते. आता पहिले शेंगा आहे ना शिजायला ठेवते. भांडं ठेवलं आहे, गॅस पण पेटवला. आता तेल टाकते आणि त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा थोडासा ठेवला आहे ना, हा कांदा हा फोडणीला टाकते. हा जरा फोडणीला दिला ना, म्हणजे हलवायचा. म्हणजे कसं वाटप होईपर्यंत ना, थंड होईपर्यंत मिक्सरला लावेपर्यंत थोडे शेंगा शिजून येतील, म्हणजे कसं पटकन भाजी होईल ना, म्हणून. कांदा शिजतो आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा घेतलेली ती टाकते. ते टाकल्यावर ते म्हणजे अद्रक लसूण म्हणजे पाणी असतो ना, ते तरतरतो. आता थोडा मी गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये ते शेवगाच्या शेंगा टाकणार आहे. ते आता टाकते. हे शेवगाची शेंगा, थोडं एक बटाटा टाकले त्याच्यामध्ये. म्हणजे मसाला कसा आहे, ते वाटून होईपर्यंत त्याला एक कड आला तरी तेवढं शिजून येईल ना पटकन, म्हणून. आता याच्यावर मी लाल मिरची पावडर टाकून झाकण ठेवणार आहे. तिखट होतो म्हणून. हा कोकणी मसाला आहे ना, तिखट आहे म्हणून अर्धा चमचा असा मसाला टाकायचा. आणि त्याच्यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेते.
म्हणजे शेंगामध्ये कसं पहिलं मीठ टाकलं ना की आतून बाहेरून ते मीठ लागतो शेंगाला. सुकी करायची, सुकी पण, पातळ, रश्यावाली, म्हणजे अशी कशी पण तुम्ही ही भाजी करू शकता. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे सर्व टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता मसाला वाटेपर्यंत ह्याला एक कड येईल. म्हणजे थोडा मी गॅस बारीक केला आहे, म्हणजे बारीकच ठेवते, म्हणजे वाफेने जरा ते शिजेल. वाटप वाटायला घेतला आहे, पण तोपर्यंत जरा हे झाकण खोलून हलवून ठेवते. म्हणजे तेल आणि सगळं आहे ना मिक्स होईल ना त्याच्यामध्ये, मीठ वगैरे. मग खाली मसाला टाकला वाटलेला की मग शिजायला ठेवलं की झाली भाजी. हे आता तेलामध्येच ठेवलं आहे, पाणी नाही टाकलं आहे, कारण ते मसाल्याचं पाणी येणार आहे ना म्हणून. आता जरा बारीक गॅस करून ठेवते झाकण मारून, म्हणजे शिजेल. हा मसाला घेतला आहे वाटायला. थोडंसं पाणी टाकते आधी पहिलं. थोडं पाणी टाकते म्हणजे गरगरीत होईल, म्हणजे त्याच्यामध्ये टाकायला बरा. हे दाखव इकडे. हे मसाला वाटून झालेला आहे. आता मग त्या शेंगामध्ये हा मसाला टाकते. गॅस आता थोडा पास करते. हे कसं शिजायला पाहिजे ना, म्हणून पाणी कसं शेंगाच्या वरतीच हवं. म्हणजे थोडं पाणी टाकून नाही चालत. आणि सारखं कसं ते हलवत नाही राहायचं, नाही तर शेंगा ते तुटतात. आता मी फक्त एकदा ढवळून ठेवणार, एकदाच पाणी व्यवस्थित घालून ठेवणार. आणि सुकं पातळ पाहिजे तर ते नंतर शिजल्याच्या नंतर ठरवायचं आपण. पाणी राहिलं तर पातळ पाहिजे असेल तर. ते कसे चमच्यानी हलवायला होत नाही शेंगा. हे असे म्हणजे मी असा चमचा असेल तर ढवळायचं. मी आपली सुरीनीच सारखं करते आहे. हे तर शिजायचे आहेत म्हणून ते एवढं पाणी ठेवलं आहे. मी अजून थोडं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, का ते शेंगा आहे ना शिजायला खूप टाईम लागेल. कुकरला लावले ना शेंगा तर एकदम म्हणजे त्याच्या साली निघतात, म्हणून कुकरला शेंगा नाही कधी लावायचे. तर थोडं पाणी टाकते आणि एकदा झाकण मारते. 2-3 मिनटं शिजायला लागतील. आणि गॅस पण आता फास्ट केला आहे. आता झाकण मारते, मग एकदम तुम्हाला शिजल्यानंतरच दाखवते. तर झाकण काढून बघते भाजी शिजली काय. छान भाजी झालेली आहे. आणि कशी माहिती आहे तुम्हाला, असा रसा पाहिजे ना, ही रशावाली भाजी झाली मस्तपैकी बघा. कारण ती सारखी हलवत नाही असं बसायचं ना, शेंगा तुटतात ते. आता मस्त रशावाली भाजी झालेली आहे. आणि अजून सुकी पाहिजे ना तर आपण असं झाकण बंद करून थोडंसं गॅस फास्ट करून सुकवायची. हे असा कड येतो बघा. आणि आता मस्त तयार झालेली आहेत. म्हणजे एकदम सुकून पण नाही चांगली वाटत. असा रसा असला ना मग ते शेंगा पण छान लागतात आणि चपाती वगैरे खायला असं छान वाटतं. मी तर तुम्हाला काढून नाही दाखवत आहे, मी असंच गॅस बंद करते. ही आपली स्पेशल शेवग्याच्या शेंगाची भाजी रश्शावाली एकदम मस्त रेडी तयार झालेली आहे. आणि तुम्ही पण बनवा छान मस्तपैकी आणि मला सांगा.